सत्ता संघर्षाचा महाफैसला। कणकवली नगरपंचायत मतमोजणीला काही वेळातच सुरुवात होत आहे। काही अवघी मिनिटं राहिली आहेत। आपण बघतोय कणकवली हे नगरपंचायत मतमोजणीचे जे कार्यालय आहे, तहसीलदार कार्यालय, या ठिकाणी मतमोजणी आहे। इथे जे आतमध्ये जे सोडलं जात आहे ते प्रत्येकचं आय कार्ड बघून आतमध्ये सोडलं जात आहे। पोलीस बंदोबस्त देखील मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आला आहे। कणकवली शहरात नाक्यात चौकात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे। अतिरिक्त पोलीस देखील कुवत मागवण्यात आलेली आहे। एकंदरीत बघितलं तर सध्या DYSP श्वेता खाडे मॅडम ह्या देखील इथे दाखल झालेल्या आहेत। त्यांनी जे मतमोजणी कक्षाची पाहणी केलेली आहे आणि एकंदरीत संपूर्ण या 17 प्रभागामध्ये आता आज मतमोजणी होत आहे। उमेदवारांची धाकधूक वाढलेली आहे। नगराध्यक्ष असेल, त्यानंतर नगरसेवक असेल, यांची धाकधूक वाढलेली आहे। प्रत्येक पक्षाला ठरवून दिलेली जागा आहे। म्हणजे भाजपचे कार्यकर्ते आहेत किंवा जे जल्लोष करणारे कार्यकर्ते, त्यांना जर बघितलं गेलं तर या तहसील कार्यालयाच्या पाठीमागे हॉस्पिटलच्या शेजारी एक जागा ठरवून दिलेली आहे। बॅरिगेट लावलेली आहे तिथे। आणि जर कणकवली शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना प्रांत कार्यालयासमोरची जागा आहे ती नेमून दिलेली आहे, असं एकंदरीत माहिती मिळते। आणि या दोन्ही कार्यकर्त्यांना आमने-सामने येऊन ही देखील खबरदारी एकंदरीत घेतली जाते। पोलीस प्रशासन सज्ज आहे। पोलिसांनी अतिरिक्त पोलीस जे आहेत ते मागवलेले आहेत। त्यानंतर मग आपण बघितलं तर एकंदरीत कणकवलीची जी मतमोजणी आहे ती काही मिनिटात आता सुरू होईल आणि उमेदवार आता देव म्हणजे आपल्या कुलदेवतांना नमस्कारून ग्रामदेवतांना नमस्कारून हे मतमोजणीसाठी येणार आहेत, एकंदरीत असं दिसतंय। आणि हीच परिस्थिती पाहिली तर आता काही मिनिटात मतमोजणी सुरू होईल, त्यामुळे उमेदवारांची धाकधूक वाढलेली दिसते। पोलीस प्रशासन देखील अलर्ट मोड असलेला आपल्याला दिसत आहे। उमेश बुतुडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली।